नमस्कार, मी अजिंक्य भातंब्रेकर. तुम्ही पाहताय न्यूज 18 लोकमत. महत्त्वाची बातमी सुरुवातीला आपण पाहणार आहोत. वेदांता, फॉक्सकॉन आणि टाटा एअरबस प्रकल्प राज्याबाहेर गेल्यानंतर विरोधकांनी सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. या पार्श्वभूमीवर आता डॅमेज कंट्रोल करण्यासाठी राज्य सरकारनं कोकणातल्या रिफायनरी प्रकल्पांना गती देण्याचा निर्णय घेतलाय. मात्र यावरून आता राजकीय संघर्ष पेटण्याची शक्यता नाकारता येत नाही. बारसूत होणार रिफायनरी प्रकल्प. रिफायनरीसाठी सरकारच्या हालचाली. रिफायनरीवरून राजकीय कलगीतुरा. शिंदे सरकारनं आता कोकणात प्रस्तावित ऑइल रिफायनरी प्रकल्पासाठी कंबर कसली आहे. राजापूरच्या बारसूमध्ये रिफायनरी प्रकल्प उभारण्यासाठी राज्य सरकारनं हालचाली सुरू केल्यात. त्यामुळे येत्या आठवड्याभरात या ठिकाणी राज्य सरकारकडून अधिकृत घोषणा होण्याची शक्यता वर्तवली जाते. पण कोकणात रिफायनरी प्रकल्पाला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा विरोध काही लपून राहिलेला नाही. राज्यात भाजप शिवसेना युतीच्या सत्तेतही नाणारवरून वाद रंगल्याचं पाहायला मिळालं. आता पुन्हा एकदा या वादाची ठिणगी पडली आहे. आज ज्यावेळी आपण उद्योगधंद्यांच्या बाबतीत युवा पिढीच्या बाजूने गळा काढतोय, त्यावेळी आज देखील रिफायनरीच्या बाबतीतलं तुमचं मत काय आहे हे महाराष्ट्राच्या जनतेला कळणं गरजेचं आहे. त्याचं उत्तर देखील मी आजच देऊन ठेवतो. त्याचं उत्तर असं असणार आहे, तिथल्या जनतेनं जर मागितला तर रिफायनरी द्या, तिथल्या जनतेने तर नाकारला तर आम्ही जनतेबरोबर आहोत. मला असं वाटतं ही दुटप्पी भूमिका आहे. राजकारण करण्यापेक्षा रिफायनरीची भूमिका तुमची काय आहे हे स्पष्ट झालं पाहिजे. कोकणातील रिफायनरी प्रकल्पावरून ठाकरे विरुद्ध शिंदे असा राजकीय सामना सुरू झालाय. दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हरित तेल शुद्धीकरण प्रकल्प महाराष्ट्रात होणार असल्याचं जाहीर केल्यानंतर सरकारी पातळीवर हालचालींना वेग आलाय. 3 लाख कोटीपेक्षा जास्त, 1 लाख लोकांपेक्षा जास्त लोकांना थेट रोजगार, 5 लाखापर्यंत इतर रोजगार, अशी रिफायनरी ज्या लोकांच्या विरोधामुळे अद्याप होऊ शकलेली नाही आणि आता ती पूर्ण त्या स्वरूपात होईल की नाही प्रयत्न आमचा आहे. रिफायनरी होणारच आहे. महाराष्ट्रात येऊ घातलेले वेदांता, फॉक्सकॉन आणि टाटा एअरबस प्रकल्प गुजरातला गेल्यानं राजकीय वातावरण ढवळून निघालंय. शिंदे सरकार यामुळे काहीसं बॅकफूटवर गेल्याचं चित्र निर्माण झालंय. त्यामुळे आता विरोधकांच्या टीकेला प्रत्युत्तर देण्यासाठी सत्ताधाऱ्यांकडून कोकणातल्या रिफायनरी प्रकल्पाचा मुद्दा पुढे केला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत. आमदार रवी राणा विरुद्ध बच्चू कडू यांच्या वादात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी केलेली मध्यस्थी अखेर कामी आली आहे. रवी राणांनी दिलगिरी व्यक्त केल्यानंतर आता बच्चू कडूंनी देखील त्यांची संघर्षाची तलवार म्यान केली आहे. पण राणावादात बच्चू कडूंना मेळावा घेऊन वाद शमल्याचं काय जाहीर करावं लागलं अशी चर्चा आता सुरू झाली आहे. राणा बच्चू कडू वादात अखेर गोडवा. कोणी आमदार दुखले असेल, मंत्री दुखले असेल, त्याबद्दल दिलगिरी सुद्धा मी व्यक्त करतो. पहिली चूक माफ, बच्चू कडूंची घोषणा. आपण 2 पावलं मागे घेतले, आम्ही 4 पावलं मागे घेऊ. आम्हाला विनाकारण ऊर्जा खतम करायची नाहीये. शिंदे फडणवीसांच्या मध्यस्थीचं यश. 3 महिन्यांपासून सुरू असलेला वाद अखेर शमला. एक वार प्रहार 10 तुकडे करण्याची ताकद आमच्यात आहे. शिंदे समर्थक आमदार आणि माजी मंत्री बच्चू कडू यांच्या मेळाव्यातील हे झुकेगा नाहीचं बॅनर. या बॅनरमुळे बच्चू कडू काय भूमिका घेणार याविषयी संभ्रम निर्माण झाला. त्यानंतर बोलायला उठलेल्या बच्चू कडूंच्या भाषणाची सुरुवातही आक्रमक झाली. आम्ही कोणाच्या वाट्याले जात नाही, गेलं तर कोथळा काढल्याशिवाय राहत नाही. विनाकारण तोंड मारा, तोंड रंगवल्याशिवाय राहणार नाही. खर तर बच्चू कडूंच्या सभेच्या 2 दिवस आधी घडलेल्या घडामोडी खूप महत्वाच्या होत्या. कारण रविवारी रात्री स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी राणा कडू वादात मध्यस्थी केली. त्यानंतर स्वतः देवेंद्र फडणवीसांनी बच्चू कडूंना आपणच गुवाहाटीला पाठवल्याचं जाहीर करत राणांचे आरोप अनाठायी असल्याचं स्पष्ट केलं आणि राणांनीही दिलगिरी व्यक्त केली. बच्चू कडू, सन्माननीय आमदार,
हे माझ्या एका फोन कॉलवर गुवाहाटीला गेले होते. त्यांना मी स्वतः फोन केला आणि मी त्यांना सांगितलं की आम्हाला सरकार बनवायचं आहे, तुम्ही सोबत हव्या आणि आमची अशी इच्छा आहे की तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये यावं. आणि माझ्या एका कॉलवर ते त्या ठिकाणी गुवाहाटीला गेले. कोणाचं मन दुखलं असेल, कुठे एकनाथ शिंदेजी सोबत असलेले आमदार आहे, मंत्री आहे, त्यांच्यामध्ये गैरसमज झाला असेल, ते मी माझे शब्द वापस घेऊन या ठिकाणी हा विषय संपवत आहे. आणि मला अपेक्षा आहे की बच्चू कडू सुद्धा जे त्यांनी अपशब्द वापरले ते सुद्धा वापस घेतील. आणि माझ्या शब्दाबद्दल काही कोणाला आक्षेप असेल, कोणी आमदार दुखले असेल, मंत्री दुखले असतील, त्याबद्दल दिलगिरी सुद्धा मी व्यक्त करेन. त्यामुळे राणांच्या माघारीनंतरही 2 दिवसांपासून आक्रमक बाणा दाखवणाऱ्या बच्चू कडूंच्या भाषणाची आक्रमक सुरुवात झाली खरी, पण कडूंची ही आक्रमकता केवळ प्रस्तावनाच ठरली. चूक आपल्या लक्षात आली, त्याची माफी मागितली, त्याबद्दल खर तर पुन्हा आपले आभार मानतो. आपण 2 पावलं मागं घेतले, आम्ही 4 पावलं मागं घेऊ. आम्हाला विनाकारण ऊर्जा खतम करायची नाहीये, चांगल्या कामात ऊर्जा लावायची आहे. खर तर राणांच्या प्रत्येक आरोपानंतर बच्चू कडू ही तात्काळ प्रत्युत्तर देत होते, पण राणांच्या माघारीनंतर मात्र बच्चू कडू लगेच रिॲक्ट झाले नाही. त्यासाठी त्यांनी जाहीर सभा घेतली, त्यांच्यावरच्या आरोपांचं खंडन करत स्पष्टीकरण द्यावं लागलं. त्यामुळे राणांच्या आरोपांनी नाही म्हणायला काही अंशी तरी बच्चू कडूंच्या प्रतिमेला धक्का बसला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अमरावतीहून संजय शेंडेसह ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत. एसआरए घोटाळा प्रकरणी मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर चांगल्याच अडचणीत आलेल्या आहेत. या प्रकरणी अटकेतल्या आरोपींशी पेडणेकर यांचे आर्थिक संबंध असल्याचा आरोप भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी केलाय. किशोरी पेडणेकरांच्या अडचणीत वाढ. किरीट सोमय्यांचा पेडणेकरांवर आरोप. एसआरए गैरव्यवहार प्रकरण भोवणार. मुंबईच्या गोमातानगरमधील कथित एसआरए घोटाळा प्रकरणी मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्या अडचणी वाढल्याचं पाहायला मिळत आहे. मंगळवारी पुन्हा एकदा दादर पोलिसांनी त्यांची चौकशी केली, तर भाजप नेते किरीट सोमय्याही या प्रकरणी आक्रमक झाल्याचं आपण पाहतोय. आरोपी चंद्रकांत चव्हाण याच्याशी पेडणेकरांचे आर्थिक संबंध असल्याचा आरोप किरीट सोमय्यांनी केलाय. ह्या इथे पण दादर पोलीस स्टेशनच्या एफआयआरचा संबंध येणार. इथे किशोरीसाहेब पेडणेकर आणि चंद्रकांत चव्हाणांनी मिळून लाखो लोक म्हणजे करोडोचा गोंधळ केला आहे. इथे पण तेच आहे, इथेही किशोरदार पेडणेकर सांगवामधला तळमधला ग्रॅप केलं होतं, चंद्रकांत चव्हाणनी पण यात ग्रॅप केलेले आहे. गोमातानगरमधील एसआरए प्रकल्पात स्वस्तात घरं देण्याच्या नावाखाली फसवणूक केल्या प्रकरणी पोलिसांनी चौघांना अटक केली आहे. या आरोपींपैकी एका आरोपीशी पेडणेकरांचं व्हॉट्सअप चॅट समोर आल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलंय. दरम्यान सोमय्यांनी मंगळवारी चंद्रकांत चव्हाण राहत असलेल्या घराची पाहणी केली. या प्रकरणी आपल्याकडे आणखी काही गोपनीय माहिती असल्याचा दावा सोमय्यांनी केलाय, तर किशोरी पेडणेकरांनी सोमय्यांचे सगळेच आरोप फेटाळून लावलेत. कर नाही त्याला डर कशाला, अशी जी म्हण आहे ती मी कायम ठेवली आहे. मी आले 2.5 तास पोलिसांची चौकशी तुमच्या घड्यात 2.5 तास नक्की झाले, पण बराच वेळ आमच्या आधी गप्पांमध्येच वेळ गेला. आणि त्याच्यानंतर जे प्रश्न विचारले त्या प्रश्नाचे मला माहीत असलेले उत्तर मी दिली आहे. त्यामुळे ज्या पद्धतीने हे रंगवलं जातंय त्याच्यातलं 10% पण खरं नाही. गोमातानगर एसआरए घोटाळा प्रकरणी जून महिन्यात दादर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यावेळी या गुन्ह्यात किशोरी पेडणेकरांचं नाव नव्हतं, मात्र राज्यात सत्तांतरानंतर तपासाची चक्र फिरली आणि पेडणेकर चौकशीच्या फेऱ्यात अडकले. आता मात्र या प्रकरणावरून सोमय्या विरुद्ध पेडणेकर असा राजकीय सामना रंगल्याचं पाहायला मिळत आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत. काँग्रेस नेते राहुल गांधी यांची भारत जोडो यात्रा लवकरच महाराष्ट्रात दाखल होणार आहे, मात्र या यात्रेच्या मार्गावरून काँग्रेस नेत्यांमध्येच संभ्रम असल्याचं चित्र आहे. ही यात्रा केवळ 5 जिल्ह्यांमधनं जाणार असल्यामुळं नेत्यांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळतोय.
भारत जोडोच्या मार्गावरून नेत्यांमध्ये संभ्रम. पृथ्वीराज चव्हाणांचा त्या मार्गावर सवाल. राहुल गांधींच्या यात्रेपूर्वी नेत्या गांधींची भारत जोडो यात्रा लवकरच महाराष्ट्रात दाखल होणार आहे. मात्र या यात्रेच्या महाराष्ट्रातील मार्गावरून काँग्रेस नेत्यांमध्ये एकमत नसल्याचं समोर आलंय. भारत जोडोच्या मार्गाविषयी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी सवाल उपस्थित केलाय. हा रूट जाहीर कसा ठरलाय मलाही माहिती नाही. मला असं वाटतंय की कन्याकुमारी आणि श्रीनगर असं गुगलमध्ये टाकलं असेल आणि शॉर्टेस्ट रूट कसा आहे तो काढला असेल, पण मला ते माहिती नाही. कारण मी टाकून बघितलं पण तो वेगळ्या दिशेने जातोय. तर त्याने तो का रूट धरलाय, लॉजिस्टिकचे बरेच प्रश्न असतील काय असतील. हा जो मार्ग आहे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून ठरवला जाते. हे ठरवताना त्याप्रमाणे जर तेलंगणा कर्नाटकमधून तेलंगणा आंध्रमध्ये गेले, आंध्रमधून ते महाराष्ट्रात आले, तो रूट तसा रूट पाहून आणतो त्यांच्या स्वरूपामध्ये. आणि तो निर्णय जो काही झालेला अलाइनमेंटचा तो चांगलाच झाला. नांदेडसाठी चांगलंच आहे. केरळ, तामिळनाडू, कर्नाटक आणि तेलंगणानंतर राहुल गांधींची भारत जोडो यात्रा 7 नोव्हेंबरला महाराष्ट्रात दाखल होणार आहे. नांदेडच्या देगलूरमध्ये भारत जोडोचं आगमन होणार आहे. मात्र या यात्रेत केवळ 5 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलाय. उलट बऱ्याच जणांनी आरोप असा केला की महाराष्ट्रात तुम्ही फार वेळ देताय. तुम्ही म्हणाल 14-15 दिवस महाराष्ट्रात आहेत, पण तेवढंच आहे की फक्त 5 जिल्हे थेट कव्हर होतात आणि बाकीचे महत्त्वाचे जिल्हे हे राहत आहेत. आता तो त्यांनी निर्णय घेतलेला आहे. तो संबंध देशाकरता निर्णय, तो काही महाराष्ट्राकरता नाही आहे. भारत जोडो यात्रा महाराष्ट्रातल्या नांदेड, वाशिम, अकोला. करन्सीला पर्याय म्हणून RBI ने 9 बँकांमार्फत स्वतःची अशी डिजिटल करन्सी लॉन्च केली आहे. नेमकी ही करन्सी कशी असेल जाणून घेऊया या स्पेशल रिपोर्टमधून. RBI नेही आणली डिजिटल करन्सी. 9 बँकांच्या डिजिटल करन्सीचं लॉन्चिंग. परस्पर व्यवहारात होणार वापर. क्रिप्टो करन्सीला RBIचा भक्कम पर्याय. भारतीय रिझर्व्ह बँकेनं स्वतःची अशी ऑनलाईन डिजिटल करन्सी लॉन्च केली आहे. भारतीय रुपयाप्रमाणेच ही करन्सी अधिकृत असं ऑनलाईन चलन असल्यानं क्रिप्टो करन्सीला हा एक भरभक्कम आणि ऑथेंटिक असा पर्याय म्हणून पुढे येऊ शकतो. सुरुवातीला देशातल्या 9 बँका हे सेंट्रल बँक डिजिटल करन्सी अर्थात CBDC ऑनलाईन परस्परांमध्ये व्यवहाराकरता अंमलात आणू शकतील. या ऑनलाईन चलनाचं मूल्य हे आपल्या भारतीय रुपया एवढंच असेल. क्रिप्टो करन्सी सारखा त्यात कसलाही चढ उतार होणार नाही. या ऑनलाईन करन्सीला केंद्र शासनाचं रितसर आर्थिक संरक्षणही असणार आहे. डिजिटल रुपी हा केंद्र सरकारने, रिझर्व्ह बँकेने केंद्र सरकारच्या वतीने देऊ केलेली करन्सी आहे. आणि याला आपण जसा आपला प्रत्यक्षातला नोट्याचा रुपया किंवा नाण्याचा रुपया असतो, तो हा किमती दिसणे सारखाच असणार आहे. याच्या किमतीमध्ये कधीही क्रिप्टो करन्सीसारखा म्हणजे बिटकॉईन किंवा इथरमसारखा बदल होणार नाही. त्यामुळे हा एक स्थिर करन्सी असणार आहे. या डिजिटल रुपीचा वापर प्रारंभी फक्त 9 बँकांमध्येच करता येणार आहे. ज्यात स्टेट बँक ऑफ इंडिया, बँक ऑफ बडोदा, युनियन बँक ऑफ इंडिया, ICICI, कोटक महिंद्रा बँक, येस बँक, IDFC, HSBC या बँकांचा समावेश आहे. आता भारताची डिजिटल करन्सी आली आहे, त्यामुळे बेभरोशाच्या ऑनलाईन क्रिप्टो करन्सीत गुंतवणूक करण्यापेक्षा लोकांनी यापुढे भारताची अधिकृत ऑनलाईन करन्सी असलेल्या CBDCत गुंतवणूक करण्याचा नवा पर्याय उपलब्ध झाल्याचं जाणकारांना वाटतंय. जे लोक आज क्रिप्टो करन्सीकडे जातात, त्याच्यामुळे जी एक समांतर अर्थव्यवस्था निर्माण होऊ घातलेली आहे, ज्याच्यामुळे टेररिझम किंवा टेरर फंडिंग, ड्रग ट्रॅफिकिंग यासारख्या व्यवहारांना चालना मिळते, ती मिळण्यास जरा आळा बसेल, अशा प्रकारचे व्यवहार होण्यास आळा बसेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये जर आपण आर्थिक समावेशन, जास्तीत जास्त लोकांचा आर्थिक व्यवहारांशी समावेश सहभाग होऊ शकेल, याच्यामुळे गरिबांपर्यंत जो पैसा आहे सरकारी योजनांचा तो थेट पोहोचणार आहे. खरं तर या ऑनलाईन करन्सीची अर्थात ई रुपयाची गेल्या बजेटमध्येच घोषणा झालेली. मंगळवारी त्याचं ऑफिशियल लॉन्चिंग झालंय. पण आता भारतीयांच्या हाती ही डिजिटल करन्सी आल्यानं एक नवा आणि विश्वसनीय पर्याय मिळण्याची शक्यता आहे. पुण्याहून चंद्रकांत पुंदेसह ब्युरो रिपोर्ट. ब्रेक नंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत.
लॉरेन्स बिश्नोई गँगकडून सातत्यानं मिळणाऱ्या धमक्यांमुळे राज्य सरकारनं अभिनेता सलमान खानच्या सुरक्षेत वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. आता सलमानला वाय प्लस दर्जाची सुरक्षा देण्यात येणार आहे. भाईजानच्या सुरक्षेबाबत सरकारचा मोठा निर्णय. लॉरेन्स बिश्नोई गँगकडून वाढत्या धमक्या. दबंग खानला आता वाय प्लस सुरक्षा. काही दिवसांपूर्वी बॉलिवूड दबंग अभिनेता सलमान खानला जीवे मारण्याची धमकी मिळाली होती. गायक सिद्धू मुसेवालाच्या हत्येनंतर सलमान खानच्या हत्येचा कट रचला जात असल्याचा खुलासा झाला. सिद्धूच्या आधीच लॉरेन्स बिश्नोईनं सलमान खानला संपवण्याची योजना आखली होती असं समोर आलं. त्यासाठी त्याच्या पनवेल फार्म हाऊसच्या रस्त्याची रेकी देखील करण्यात आली. त्यानंतर पोलिसांचं तपास कार्य अजूनही सुरूच होतं. आता वाढत्या धमक्यांच्या पार्श्वभूमीवर सलमानच्या सुरक्षेत वाढ करण्याचा निर्णय घेऊन त्याला वाय प्लस दर्जाची सुरक्षा पुरवण्यात येणार आहे. कशी असते वाय प्लस सुरक्षा? 11 जणांचं सुरक्षेचं कडं, कमीत कमी 2 कमांडो आणि बाकी सशस्त्र पोलीस. एक सिक्युरिटी पेक्षा अधिक मजबूत सुरक्षा. सलमानच्या सुरक्षेबाबत मुंबई पोलीस आणि राज्य सरकार चिंतित आहे. दिल्ली पोलिसांकडून सलमानला धमक्या दिल्या जात होत्या अशी माहिती वारंवार मुंबई पोलीस आणि राज्य सरकारला दिली गेली. पंजाबी गायक सिद्धू मुसेवाला याच्या हत्येप्रकरणी अटक केलेल्या आरोपींनी सलमानवरील हल्ल्याबाबत काही महत्वाचे खुलासे केले. दरम्यान आरोपींची केलेली चौकशी, त्यांनी दिलेले जबाब, तपास यंत्रणांच्या तपासावर आधारित तयार करण्यात आलेला अहवाल पोलिसांनी राज्याच्या गृह विभागाकडे नुकताच सादर केला होता. त्यानंतर सलमानला पिस्तूलचा परवाना देखील देण्यात आला. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पंजाब, दिल्ली आणि महाराष्ट्र पोलिसांनी केलेल्या तपासात लॉरेन्स बिश्नोई आणि गोल्डी ब्रार सलमानवर हल्ला करण्याची योजना आखत असल्याची माहिती समोर आली आहे. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत. 1982 मध्ये मिथुन चक्रवर्तीचा डिस्को डान्सर हा सिनेमा तुफान लोकप्रिय ठरला होता. खरंतर या सिनेमामुळेच मिथुन चक्रवर्तीच्या फिल्मी करिअरला कलाटणी मिळालेली होती. मात्र डिस्को डान्सर मधलं हे गाणं सध्या चीनी नागरिकांच्या ओठावर आहे. पाहूयात याविषयीचा हा स्पेशल रिपोर्ट. चीन सरकारला जिमी जिमी गाण्याची धास्ती. विरोध करण्यासाठी जिमी जिमी गाण्याचा वापर. चीन मध्ये जिमी जिमी गाणं तुफान व्हायरल. ऐंशीच्या दशकात लोकप्रिय ठरलेलं मिथुन चक्रवर्तीच्या डिस्को डान्सर चित्रपटातलं गाणं आज चीनच्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालतंय. चीनमध्ये हे गाणं व्हायरल होण्यामागे कारण काही वेगळंच आहे. चीनमध्ये अद्यापही कोरोनाचा धोका कायम असून काही दिवसांपूर्वी शांघाय शहरात लॉकडाऊन करण्यात आला होता. त्यामुळे चीनमधील नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. चीन सरकारनं लादलेल्या लॉकडाऊनचा विरोध करण्यासाठी नागरिकांनी मिथुनच्या जिमी जिमी गाण्याचा चपखलपणे वापर केलाय. चीनच्या मंडारिन भाषेत जिमी जिमी चा अर्थ मला भात द्या असा होतो. लॉकडाऊनमुळे चीनमध्ये अन्नधान्याची टंचाई निर्माण झाली आहे आणि त्यामुळेच नागरिकांना अन्न मिळणं कठीण झालंय. म्हणूनच लॉकडाऊनचा विरोध करण्यासाठी चीनी नागरिकांकडून जिमी जिमी या गाण्याचा वापर केला जातोय. आज लाखो चीनी नागरिकांनी जिमी जिमी या गाण्यावर टिकटॉक करून सोशल मीडियावर तो शेअर केलाय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत. आणि यासोबतच सकाळच्या बातम्यांमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. ताज्या बातम्या आणि अपडेट्ससाठी बघत राहा फक्त न्यूज 18 लोकमत.